नमस्कार. चविष्ट चवदार रेसिपीमध्ये मी सरिता तुमचं खूप खूप स्वागत करते. मागच्या आठवड्यात मी साबुदाण्याची खिचडी दाखवली होती. साबुदाणा कसा मऊ भिजवायचा तर तो तुम्हाला मी आज दाखवते की साबुदाणा कसा भिजवायचा म्हणजे खिचडी खूप छान होते. हे बघा, 1 वाटी मी साबुदाणा घेतला आहे. आता जास्ती असेल तर मोठं बाऊल घ्या तुम्ही. आता 1 वाटीला एवढा सफिशियंट आहे बाऊल हे. तर आता मी दाखवते तुम्हाला. हे धुवून घ्यायचे आपल्याला. हा 1 वाटी साबुदाणा आहे. हा मी आता धुवून घेते स्वच्छ. 2 पाण्याने धुवून घेते छान. अजून एकदा आपण धुवून घेऊया. हे बघा, आता याच्यात थोडं आपलं 1 बोट हे होईल एवढं पाणी ठेवायचं साबुदाण्यात, म्हणजे हा छान भिजतो. 1 पेर आपलं बुडेल ना एवढंच पाणी ठेवायचं. त्याच्यामुळे काय होईल, साबुदाणा छान मऊ भिजेल आणि याला छान अशी जागा मिळेल भिजायला. सकाळी असा फुलून येईल बघा साबुदाणा. एवढं पाणी वर ठेवलं पाहिजे म्हणजे मग साबुदाणा छान भिजतो. आता आपण याच्यावर झाकण ठेवू आणि सकाळी बघू कसा भिजलाय आपला साबुदाणा. ते साबुदाणा भिजला असेल बघायचं आपण. हे बघा, आपण 1 वाटी घेतला होता, त्याचा फुलून बघा किती झालाय. पांढरा स्वच्छ मोत्यासारखा दिसतोय अगदी साबुदाणा मोकळा. आणि हे बघा भिजलेला बघा. हे बघा इतका छान भिजलाय हा. तर अशा पद्धतीने जर तुम्ही साबुदाणा भिजवला तर तुम्हाला छान खिचडी मऊ होईल आणि अशी मोकळी होईल छान. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. भेटूया पुढच्या वेळेस. तर नमस्कार.